नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण मोड आलेला पांढरा वाटाणा बनवूया। हे बघा, छान मोड आलेले आहे आणि भरपूर हेल्दी रेसिपी आहे। चला मग आता पटकन वाटण तयार करून घेऊया। आपली कढई गरम झाली, त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेऊया। एक छोटा चमचा तेल ओतून घ्यायचं आहे। एक छोटा कांदा उभा चिरून घेतलाय, तो घालूया। आणि छान परतून घेऊया लालसर होईपर्यंत। कांदा बघा छान भाजून झालाय, त्यामध्ये आपण किसलेलं सुकं खोबरं घालूया। थोडेसे आल्याचे तुकडे आणि बारीक केलेला लसूण छान भाजून घ्यायचं आपल्याला। खोबरं भाजून घेतल्याने आपल्या ग्रेव्हीला छान तरी येते आणि चव पण मस्त लागते। एक 2-3 मिनिटं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे। एक चमचा धणे घेतले, ते घालूया। एक मिनिटभर आपल्याला परतवायचं आहे। थोडीशी कोथिंबीर घालूया। मस्त आपलं कांदा खोबरं भाजून झालेलं आहे। आता आपण याला थंड करून मिक्सरला बारीक याची पेस्ट बनवून घेऊया। हे बघा, छान आपलं वाटण एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका। चला मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया। कुकर आपला गरम झाला आहे, त्यामध्ये आपण तेल ओतून घेऊया। कढीपत्ता घालूया। मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो घालूया फोडणीला। परतवून घेऊया। एक 2-3 मिनिटं आपल्याला परतवायचं आहे। कांदा बघा छान नरम होत आलाय। आता आपण मोड आलेले जे वाटाणे घेतले सफेद, ते घालूया। इथे आपण एक बटाट्याच्या फोडी घेतल्या, हे ऑप्शन आहे, तुम्हाला घालायचं तर घाला, नाही घातलं तरी हरकत नाही। ते घालून घेऊया आणि छान मिक्स करूया। चवीनुसार मीठ घालूया। परतवून घ्यायचं आहे। मसाले घालूया। थोडीशी हळद, मालवणी मसाला 1.5 चमचा घालूया। अर्धा चमचा गरम मसाला। छान एकजीव करून घ्यायचं आपल्याला। या पद्धतीने तुम्ही पण पांढऱ्या वाटाण्याची भाजी बनवून बघा, छान होते आणि अगदी झटपट होते। मसाले छान लागले पाहिजे। हे बघा,
आपण कांदा खोबऱ्याचं वाटण जे तयार करून घेतलं आहे ते घालूया. छान मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण घातल्यानंतर वाटणाला छान तेल सुटलं पाहिजे, तोपर्यंत आपण वाट बघूया. मस्त आपल्या वाटणाला तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाणी ओतून घेऊया. एकजीव करूया. एक उकळी काढून घ्यायची आपल्याला. हे बघा मस्त उकळी आलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि ह्याच्या मस्त 2 शिट्ट्या करून कुकर थंड करून घेऊया. आपल्या 2 शिट्ट्या झालेल्या आहे. आता गॅस बंद करून कुकर आपण छान थंड करून घेऊया. मोड आलेल्या पांढरा वाटाण्याची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.